नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या मल्लापूर कुर्णीपेट हिंगा 25व्या वर्षाचो सार्वजनिक श्री गणेशोत्सव मोठ्या उमेदीन. कारवारच्या मल्लापूर ग्रामपंचायत व्याप्तीच्या कुर्णीपेट हिंगा सार्वजनिक गणेशोत्सव समितीन या वर्साक 25व्या वर्षाचो श्री गणेशोत्सव 9 दिवस व्रताचो मोठ्या उमेदीन साजरो केलो. 8वे दिवस महापूजा करून 25व्या वर्षाच्या गणेशोत्सवा निमित्तान आयोजकान या वर्साक खास विद्युत रोषणाईन आणि फुलां सजवून आकर्षक देखावो केल्लो. शेनवाराक महापूजा, तीर्थप्रसाद आणि नंतर महाप्रसादाची व्यवस्था केल्ली. या गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष श्री नरेश अस्नोटीकर हेमी असून मंडळाच्या प्रमुख सदस्यान हो 25व्या वर्षाचो गणेशोत्सव मोठ्या उत्साहान साजरो करूंक खूप मोठी मेहनत घेयली दिसून येताली. या वर्साक श्री किशोर शेट्टी हेमगेल्या सौजन्यान महाप्रसादाची व्यवस्था जाल्ली, तर गणेशोत्सव शेडाच्या आवारात टायल्स बसवून तळ सुरक्षित करून दिवूंक दानी श्री समर्थ हेबाळकर हेमी व्यवस्था केली. या दोघी दानीक मंडळाच्या वतीन सत्कार केलो आणि महिला साठीर हळदी कुंकवाचो कार्यक्रम आयोजन केल्लो. सांजेर श्रीच्या आवारात सुश्राव्य असो भजनाचो कार्यक्रम यशस्वी रितीन पार पाडलो आणि आयतवार 15 सप्टेंबराक श्री गणेशोत्सव मूर्तीचे विधिवत पूर्ण करून डीजेच्या तालार वाजत गाजत श्रीची विसर्जन मिरवणूक काढून श्रीच्या मूर्तीचे विसर्जन केले असे प्रसार माध्यमाक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. चौथीच्या उत्सवानिमित्तान पताक्याच्या रंगीन पेपरान विविध प्रकारची कला रचना. चौथीचा उत्सव म्हटलं की उमेदीचे दिवस. चौथी दिवसाच्या अखेर दिवस पर्यंत बालगोपाळाले खास डेकोरेशन, रंगोली, आरती, घुमट, शंबळी वाजवून आपले उमेद भागून घेवचे दिवस. तेतूतच गणपती मूर्ती मुखार खास आकर्षक अशी रांगोळी, रंगीन फुलेन सजवून तेतूतच वेगवेगळे चित्र साकारची कला बऱ्याच जणांन कित्येक वर्षापासून सुरू दवरला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या बेडतुळबाग हिंगा चित्ताकुला ग्रामपंचायत सदस्य श्री अभि नाईक हेमी चौथीक आपल्या घरातल्या गणपती मूर्ती मुखार पताक्यापासून वेगवेगळे चित्र साकारचे काम प्रत्येक वर्साक करते राहिलात. या वर्साक तेमी रंगीन पताक्यापासून कमळ साकारिले आसा. तसेच थैच बेडतुळबागात श्री दत्तात्रय उर्फ दत्तू लक्ष्मण कांबळे हेमी या वर्साक 9 दिवस गणपती पुजवून श्रीचे व्रत केले असून तेमी या वर्साक पताक्याच्या रंगीन पेपरान श्रीरामाचे चित्र रचयले आसा. बेडतुळबागच्या या दोन्ही गणपती कडेन पताक्यापासून रचयिल्ल्या कमळ आणि श्रीरामाचे चित्र
भक्ताक आकर्षित करताले हे विशेष। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।